ख्रिस्तामध्ये तुम्हा सगळ्यांना सलाम। आजच्या सुंदर दिवशी पवित्र वचनाच्या मननासाठी परत एकदा मी सचिन तुमचं स्वागत करत आहे। आज मला तुम्हाला बोलायचं आहे की परमेश्वराचं वचन सांगतं की कशाविषयी चिंता करू नका। आणि आज मला तुम्हाला उत्तेजन करायचं आहे। प्रभू येशू म्हणाला की चिंता करून आपल्या आयुष्याची दोरी लांब करण्यासाठी तुमच्यापैकी कोण समर्थ आहे। प्रियानो, मला आज उत्तेजन करायचं आहे। जीवनामध्ये अनेक गोष्टी आहेत ज्या आम्हाला चिंता कराव्यास लावतात। खरं आहे, गोष्टी अनेकदा आपल्या परिवाराची चिंता, कामाची चिंता, लेकरांची चिंता असते। अनेक गोष्टी रोजच्या दिवशी आपल्याला चिंता म्हणून आपल्या समोर वाढले जातात। पण मला उत्तेजन करायचं आहे, चिंता आम्हाला निराशेकडे घेऊन जाते। निराशा आमच्यातली आशा काढून टाकते आणि आशा निघून गेल्यानंतर आपल्याला आनंद निघून जातो आणि आनंद निघून गेल्यानंतर आम्हाला समोर अंधार दिसतो प्रियानो। आणि अंधाऱ्या जगामध्ये अंधार आमच्या समोर असल्यामुळे आम्हाला जीवन त्या ठिकाणी संपल्या समान वाटतं। मला तुम्हाला आज उत्तेजन करायचं, जी तुमची चिंता असेल, काहीही असू दे, ती चिंता परमेश्वरावरती टाका आणि आजच्या सकाळी देवावरती पूर्ण भरोसा आणा की प्रभू माझी चिंता वाहणारा देव आहे। प्रभूला माझ्या गोष्टी ठाऊक आहेत, मला काय हवं आहे। आज देव तुमचा दिवस आशीर्वादित करो। तुमची चिंता देवावर टाका। गॉड ब्लेस यू।